हेलो फ्रेंड्स, टुडे वी आर डिस्कसिंग अबाउट डिफरेंट पेस्ट ऑफ टोबैको क्रॉप. द फर्स्ट पेस्ट इज टोबैको कैटरपिलर. द टोबैको कैटरपिलर अनदर नेम इज कटवर्म. एज वी ऑल नो, ऑल पेस्ट आर डिवाइडेड इनटू थ्री टाइप्स. फर्स्ट वन इज डैमेजिंग स्टेज, सेकेंड वन इज नेचर ऑफ डैमेज, एंड थर्ड वन इज control measure of that pest. Okay, tobacco caterpillar's damaging stage is caterpillar or larva. Here is image of this caterpillar or larva. The adult of tobacco caterpillar or cutworm is look like this. Okay, this is adult of cutworm and this is larva of tobacco caterpillar or cutworm. Okay, then what is nature of damage of larva? First point in nature of damage is larva remains hidden. This larva remains hidden under soil surface. Larva hidden under soil surface during daytime. This larva hidden into the soil surface and attack at only night hours. This larva attack when? At only night hours. This caterpillar is cut the plant at ground level. Caterpillar cut the plant at ground level and feeds on tender leaves. Larva attack our plant at ground level, then plant is collapse, then this larva feeds on tender leaves. At some time this larva also feeds on roots. At some time this larva also feeds on tobacco roots. Okay, then how to control this larva? First control measure is dusting, not spraying. Dusting means what? धुरळणी करणे. पावडर फॉर्म मध्ये औषध असतं ते आपल्याला फक्त फेकायचं आहे शेतामध्ये. डस्ट करायचं, स्प्रे नाही करायचं आपल्याला. डस्टिंग ऑफ, कशाचं डस्टिंग करायचंय? मग 4% कार्बारिल, 4% कार्बारिल डस्ट करायचं आहे. अँड स्प्रेइंग ऑफ 0.05% आवर फेवरेट एंडोसल्फान. स्प्रेइंग ऑफ 0.05% एंडोसल्फान. अँड लास्ट कंट्रोल मेजर इज डीप प्लॉविंग इज डन आफ्टर हार्वेस्टिंग ऑफ प्रीवियस क्रॉप. प्रीवियस क्रॉप म्हणजे टोबॅको क्रॉपच्या आधी जे काही प्रीवियस क्रॉप होतं त्या प्रीवियस क्रॉपचं हार्वेस्टिंग झाल्यानंतर टोबॅको घ्यायच्या आधी आपल्याला लँड जी आहे, आपलं शेत जे आहे, हे डीप प्लॉविंग करायचं आहे. काय करायचं आहे आपल्याला? डीप प्लॉविंग करायचं आहे टोबॅको क्रॉप घेण्याच्या पूर्वी. ओके, टोबॅको कॅटरपिलर अनदर नेम इज कटवर्म. डॅमेजिंग स्टेज ऑफ दिस पेस्ट इज कॅटरपिलर ऑर लार्वा. दिस इज cutworm's larva. This larva hidden during daytime under soil surface and this larva attack at only night hours. Larva cut our plant at the ground level. Larva feeds on tender leaves. Tender leaves म्हणजे जी काही कोवळी पानं आहेत ही कोवळी पानं खाते. And this larva also attack on roots of tobacco. How to control it? Dusting of 4%. कार्बारिल, स्प्रेइंग ऑफ 0.05% एंडोसल्फान, अँड लास्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट, डीप प्लॉविंग इज डन आफ्टर टेकिंग प्रीवियस क्रॉप. ओके, देन सेकंड पेस्ट इज टोबॅको स्टेम बोरर. आपण ह्यापूर्वी स्टेम बोरर वेगवेगळ्या क्रॉप्समध्ये पाहिलेला आहे. पॅडी असू दे, शुगर केन असू दे, जवार असू दे, बाजरा असू दे, ह्या सगळ्या क्रॉप्समध्ये आपण स्टेम बोरर पाहिलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे स्टेम बोरर. स्टेम बोररचं डॅमेजिंग स्टेज काय आहे?
damaging stage of stem borer is larva. Okay. B, nature of damage. Larva feeds on tender leaves. Larva feeds on tender leaves. 1 minute, I will show you. This is stem borer larva. Look, this is stem, okay? And this stem is bore through this worm or larva. Larva feeds on tender leaves. Initially, larva feeds on where? Tender leaves. जी काय कोवळी पानं आहे ती खाते. Later on, larva enters into the main stem. Larva enters into the main stem. Okay. After that, larva form a tunnel-like structure. Tunnel-like structure into the main stem. Look, here we can properly see in the tunnel-like structure. Tunnel म्हणजे काय? बोगदा. मेन स्टेमच्या आतमध्ये बोगद्यासारखं स्ट्रक्चर ते निर्माण करते. अँड फीड इनर कंटेंट इन मेन स्टेम. अँड फीड इनर कंटेंट ऑफ मेन स्टेम. ओके. लेटर ऑन लार्वा बिकॉज ऑफ दिस फीडिंग इनर कंटेंट सेंट्रल शूट डाइज अप अँड इट इज कॉल्ड एज वी ऑल नो इट इज कॉल्ड एज dead herd. It is called as dead herd. Then how to control this stem borer? Control measure. First, collect and destroy affected plants and plant parts. Collect and destroy affected plants and plant parts. Second point is spraying of 1% fish oil rosin soap. This is one treatment we already seen in sugarcane topic. 1% fish oil rosin soap. So आपल्याला काय करायचं स्प्रेइंग करायचं आहे. And last and most important point, select healthy seedling at the time of transplanting. Select healthy seedling at the time of transplanting. Okay. Tobacco stem borer, damaging stages, larva, nature of damage. लार्वा दिस लार्वा फीड्स ऑन टेंडर लीव्स. पहिल्यांदा कोवळी पानं खाते. लेटर ऑन दिस लार्वा एंटर्स इन टू द मेन स्टेम. जे मेन स्टेम आहे त्याच्यामध्ये एंटर करते. फॉर्म अ टनेल अँड फीड द इनर कंटेंट. आतमधलं जे काही टिश्यूज आहेत मेन स्टेमच्या आतमधलं ते सगळे टिश्यूज म्हणजेच काय इनर कंटेंट फीड करते. आणि त्यामुळे काय होतं आपलं सेंट्रल शूट ड्राय होतं. त्यालाच आपण काय म्हणतो डेड हर्ट. बिकॉज मेन स्टेम इट इज अँड हर्ट ऑफ दॅट plant. Okay, dead herd. How to control it? Collect and destroy affected plant parts. Next, 1% fish oil rosin soap treatment आपल्याला द्यायची आहे. And third one, select healthy seedling for transplanting. Okay, next, tobacco aphids. Aphids, jasir, thrips, they all are come in same criteria. Okay, this is image of aphids. These are small aphids, small insect you can see. Okay, damaging stage of aphid is nymphs and adults. Damaging stage is nymphs and adults. Okay, nymphs and adults. B, nature of damage. How nymphs and adults attack to our plant? Both nymphs and adults always suck the cell sap from where? From lower side of leaves. From lower side of leaves. In this picture you also seen this is lower side of लीव्स. पर्टिक्युलर टोबॅको प्लांट लीव्सच्या लोअर साईडलाच आहेत. सपोज ही अप्पर साईड आहे लीव्सची, ही लोअर साईड आहे. नीम्स अँड अडल्ट्स ऑर ॲफिड्स ऑर जसिड्स ऑर थ्रिप्स ऑलवेज अटॅक ऑन लोअर साईड ऑफ लीव्स. लोअर साईड ऑफ लीव्स वरती काय करतात? ते सक करतात. काय सक करतात? सेल सॅप, शोषून घेतात. दे सक द सेल सॅप फ्रॉम वेअर? फ्रॉम
lower side of leaves. Next point, the affected leaves become yellow. Affected leaves कशे होतात? Dark green color मधून कशा मधे convert होतात? Yellow मधे. The affected leaves become yellow and finally these leaves are die or dry. Okay? How to control then aphids? First control measure is how to control it? First control measure is spraying of 0.05% malathion, not endosulfan. What? Malathion. 0.05% malathion. This is new for us. Malathion. And next, spraying of 40% nicotine sulfate. What? 40% nicotine sulfate. Aphid damaging stages, nymphs and adults. How to damage nymphs and adults? Nymphs and adults always suck, shoshun ghetat, cell sap from lower side of leaves. Because of this, our green healthy leaf is converted into, in which color? In yellow color. Finally, our leaves get die and dry. How to control it? Spraying of 0.05% malathion and spraying of 40% nicotine sulfate. ओके आता अपन टोबैको क्रॉप चे डिसीजेस बघूयात. टोबैको क्रॉप मध्ये एकूण चार मेन डिसीजेस आहेत, मोजैक, पाउडरी मिल्ड्यू, लीफ कर्ल अँड ओरिओ ब्रँच. डिसीजेस बघताना आपण नेहमी काय बघतो? दोन पॉइंट्स बघतो, एक असतं सिम्पटम आणि एक असतं कंट्रोल मेजर. ओके, फर्स्ट वन इज मोजैक. सिम्पटम्स ऑफ मोजैक इज इट इज व्हायरल डिसीज. इट इज viral disease. Next point is light green lines. Look in this picture. This is mosaic disease picture of tobacco crop. Look here. Light green lines. Light green lines. Light green lines are found on leaves. आर फाउंड ऑन लीव्स. आपल्याला पानं कशी पाहिजे? डार्क ग्रीन कलरची पाहिजेत, हेल्दी हवी. जर ते लीव्स जर डार्क ग्रीन कलरचे असतील तरच त्याच्यामध्ये निकोटीन जास्त सिक्रीट होणार, बिकॉज अवर टोबॅको क्रॉप इज ड्रग क्रॉप. आपण हे डार्क ग्रीन कलरचे लीव्स कशामध्ये कन्वर्ट झाल्यात? लाईट ग्रीन लाईन्स त्याच्यावरती फॉर्म झालेले आहेत, विच इज हार्मफुल टू अवर प्रोडक्शन. लाईट ग्रीन लाईन्स आर फॉर्म्ड ऑन द लीव्स as well as mottling of leaves takes place. Mottling of leaves takes place. पान चुरगळ्यासारखे होतात, सुरकुतल्यासारखी होतात. Mottling of leaves takes place. Then how to control mosaic disease? Sorry, how to control mosaic disease? First, remove and destroy the diseased plant. Remove and destroy the diseased plant and follow clean cultivation. What to follow? Clean cultivation. Okay, this is mosaic disease. Next disease is powdery mildew. Okay, see the picture of powdery mildew. Okay, on leaf powder like structure is formed, that is powdery mildew. Powdery mildew symptoms. First point in symptoms, white powdery, white powdery structure appears on leaves. White powdery पाण्यावरती पावडर सांडल्यासारखे दिसते, बघा. White powdery structure formed on leaves which is later on converted into brown color. This white colored patches or white colored spots is converted into later on into the brown color. Older leaves attacked first. हे कशावरती पहिल्यांदा येतं? ओल्डर लीव्स वरती येतं, टेंडर लीव्स वरती, कोवळ्या पानांवरती येत नाही. ओल्डर लीव्स वरती अटॅक्ड
फर्स्ट. अँड इन सिव्हिअर केस, जेव्हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पावडरी मिल्ड्यूचा अटॅक होतो, इन सिव्हिअर केस रिडक्शन इन, कशामध्ये बघा रिडक्शन होतंय, रिडक्शन होतं कशामध्ये, रिडक्शन होतं क्वालिटी अँड क्वांटिटी ऑफ लीफ ईल्ड, कशामध्ये हे होतं क्वालिटी अँड क्वांटिटी ऑफ लीफ ईल्ड, आपल्या टोबॅकोची लीफ ईल्ड क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही पण डिक्रीज होते, दोन्ही पण रिड्यूस होते. देन हाऊ टू कंट्रोल दिस कंट्रोल मेजर, फर्स्ट ओल्डर लीव्स वरती अटॅक फर्स्ट होतो, त्यामुळे पहिलं कंट्रोल मेजर हेच असणार आहे रिमूवल ऑफ ओल्डर लीव्स, रिमूवल ऑफ लोअर लीव्स ऑर ओल्डर लीव्स, ज्याच्यामध्ये निकोटीन कंटेंट जास्त सिक्रेट झालेले आहे ती पानं पटपट हार्वेस्ट करून टाका, रिमूव ऑफ लोअर लीव्स ऑर ओल्डर लीव्स. अवॉइड ओव्हर फर्टिलायझेशन, फर्टिलायझर्स तुम्ही मॅक्झिमम देऊ नका, आपला फर्टिलायझर डोस किती आहे 42:22:00 NPK/kg/ha, आपण लास्ट लेक्चर मध्ये हे सांगितलं होतं 44 N असणार आहे 22 P असणार आहे आणि K आपल्याला 00 द्यायचं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जास्त तुम्ही खतं देऊ नका. अँड लास्ट पॉइंट, अप्लिकेशन ऑफ सल्फर इज डन टू द सॉइल, कशाचं ऍप्लिकेशन द्यायचं आहे, सल्फर पावडरचं ऍप्लिकेशन तुम्ही सॉइलला द्या. त्यानंतर नेक्स्ट आहे डिसीज, पुढचा लीफ कर्ल, दिस इज व्हेरी स्मॉल पिक्चर ऑफ लीफ कर्ल, आय विल झूम इट, यू कॅन सी प्रॉपरली लीफ कर्ल. कर्लचा अर्थ माहितीये, कर्ली हेअर्स आपण शब्द ऐकतो, कर्ल म्हणजे काय, वेटोळे, जसे स्प्रिंग असते वेटोळे पडलेले असतात तसेच लीव्सना पण कर्ल्स होतात. ह्याच्यामध्ये दिसते बघा, हे लीव्स कसे झालेले आहेत, कर्ल झालेले आहेत, हे आपण इमेजेसमध्ये दिसते, लीव्स कसे झालेले आहेत, कर्ल्स झालेले आहेत. सिम्पटम, फर्स्ट पॉइंट इन दॅट It is again viral disease. Next point, the curling of leaves takes place. काय होतं, curling of leaves takes place. Next, because of curling, reduction in leaf size. Obviously, leaf size कशी होणार आहे तुमची, reduction in leaf size. जे आपलं हेल्दी लीफ आहे, कर्ल झाल्यानंतर दुमडल्यानंतर त्याची लीफ साईज कशी होणार आहे, कमी होणार आहे. ओके, देन हाऊ टू कंट्रोल दिस लीफ कर्ल कंट्रोल मेजर, फर्स्ट पॉइंट इज व्हेरी कॉमन, कलेक्ट अँड डिस्ट्रॉय अफेक्टेड प्लांट्स अँड प्लांट पार्ट्स, कलेक्ट अँड डिस्ट्रॉय अफेक्टेड प्लांट्स अँड प्लांट पार्ट्स, अँड कंट्रोल ऑफ व्हेक्टर, बिकॉज दिस इज व्हायरल डिसीज, कंट्रोल ऑफ वेक्टर्स, काय कंट्रोल करायचं आहे आपल्याला, वेक्टर्स, कंट्रोल ऑफ वेक्टर बाय स्प्रेइंग ऑफ सुटेबल इन्सेक्टिसाइड, अँड कंट्रोल ऑफ वेक्टर बाय स्प्रेइंग सुटेबल इन्सेक्टिसाइड. नेक्स्ट फोर्थ वन इज ओरिओ ब्रँची, 11वी मध्ये आपण हे ऑलरेडी बघितलेलं आहे ओरिओ ब्रँची म्हणजे काय असतं, तरी पण अजून एकदा बघूयात. हे बघा, ही ओरिओ ब्रँचीची किंवा त्याला लोकल लँग्वेजमध्ये बंबाकू असं म्हटलं जातं, इट इज अँड रूट पॅरासाइट. हे बघा, हे आहे टोबॅकोचं होस्ट प्लांट, ह्या होस्ट प्लांट वरती आलेली ही परजीवी वनस्पती आहे, त्याला आपण पॅरासाइट म्हणतो. हे आहे ओरिओ ब्रँचीचं प्लांट. अजून एका इमेजमध्ये बघा, हे टोबॅको प्लांट आहे आणि हे काय आहे, ओरिओ ब्रँची आहे. ठीक आहे, सिम्पटम ओरिओ ब्रँचीचं, इट इज रूट पॅरासाइट, इट इज VIMP, फिलिंग द ब्लँक फॉर अवर बोर्ड एक्झाम, इट इज रूट पॅरासाइट. इट ऍब्सॉर्ब्स, काय ऍब्सॉर्ब करतं हे, इट ऍब्सॉर्ब न्यूट्रिएंट्स, मिनरल्स अँड वॉटर, हे जे काही
नवीन परजीवी वनस्पती टोबॅको वरती आलेली आहे. ही ओरिओ ब्रँची काय ऍब्सॉर्ब करते, न्यूट्रिएंट ऍब्सॉर्ब करते आपल्या टोबॅको पासून. मिनरल जे टोबॅकोने स्वतःच्या प्रोडक्शनसाठी वापर तयार केलेले असतात ते मिनरल्स ऍब्सॉर्ब करते, वॉटर ऍब्सॉर्ब करते, म्हणजे जे त्यांनी स्वतःसाठी बनवलेलं आहे ते सगळं ऍब्सॉर्ब करते. इट ऍब्सॉर्ब न्यूट्रिएंट, मिनरल अँड वॉटर फ्रॉम टोबॅको प्लांट, ड्यू टू विच ह्याच्यामुळे काय होतं, ड्यू टू विच क्लोरोसिस ऑफ लीव्स टेक्स प्लेस. क्लोरोसिस ऑफ लीव्स टेक्स प्लेस. क्लोरोसिस मीन्स वॉट? लॅक ऑफ क्लोरोफिल. इट इज अन बायोलॉजिकल टर्म. ओके, लॅक ऑफ क्लोरोफिल और क्लोरोसिस अगेन मीनिंग इज लीव्स प्रोड्यूस इनसफिशियंट क्लोरोफिल. लीव्स खूप कमी प्रमाणामध्ये इनसफिशियंटली क्लोरोफिल प्रोड्यूस करतात किंवा लॅक क्लोरोफिलचा तिथे लॅक होतो, ह्याला काय म्हणतो आपण क्लोरोसिस. कशामुळे क्लोरोसिस आपल्या टोबॅकोमध्ये होतं, कारण हे जे काही पॅरासाइट आहे, ही जी काही परजीवी वनस्पती आहे, ही परजीवी वनस्पती आपल्या टोबॅको प्लांट्स पासून न्यूट्रिएंट, मिनरल्स, वॉटर सगळं काय करते, ऍब्सॉर्ब करते. त्यामुळे टोबॅकोमध्ये काय फॉर्म होतं, क्लोरोसिस फॉर्म होतं. नेक्स्ट पॉइंट, ड्यू टू विच अवर टोबॅको लीव्स रिमेन स्मॉल इन साईज, इट इज व्हेरी डेंजरस फॉर अवर फार्मर. टोबॅको लीव्स रिमेन्स स्मॉल इन साईज अँड अल्टिमेटली इट अफेक्ट्स ऑन क्वालिटी. अगेन लुक, अगेन इट अल्टिमेटली अफेक्ट ऑन क्वालिटी अँड क्वांटिटी ऑफ अवर लीव्स, बिकॉज टोबॅको क्रॉप फायनल प्रोडक्ट इज वी ऑल नो लीव्स. टोबॅकोच्या लीव्सच्या क्वालिटी आणि क्वांटिटीवरती ह्याचा अफेक्ट होतो. देन हाऊ टू कंट्रोल दिस, कंट्रोल मेजर ऑफ ओरिओ ब्रँची, हाऊ टू कंट्रोल दिस. ओके, ओनली वन कंट्रोल मेजर इज हियर. इट इज कंट्रोल्ड बाय बंबाकू इज कंट्रोल्ड बाय रिमूविंग ऑफ ओरिओ ब्रँची शूट्स बिफोर फ्लावरिंग. ह्या बंबाकूला, ह्या ओरिओ ब्रँचीला फ्लावर इमर्ज होण्याच्या आधी, फ्लावर हेड्स येण्याच्या आधीच आपल्याला काय करायचं आहे, हे ओरिओ ब्रँची जे आहे हे रिमूव्ह करून टाकायचं आहे. बघा आता ह्या इमेजमध्ये आपल्याला सरळ सरळ दिसतंय की ह्या ओरिओ ब्रँचीला किंवा ह्या बंबाकूला फ्लावर्स ऑलरेडी आलेले आहेत. जर फ्लावर्स एकदा आले तर हे रॅपिडली, हे जे पॉप्युलेशन काय होणार आहे, इन्क्रीज होणार आहे, रॅपिडली स्प्रेड होणार आहे. त्यामुळे एकच कंट्रोल मेजर आहे, ओरिओ ब्रँची इज कंट्रोल्ड मुळासकट उपटून टाकायचं. कधी? बिफोर फ्लावरिंग ऑफ ओरिओ ब्रँची. ओके, इन टोबॅको वी ऑलरेडी डिस्कस्ड फोर डिफरंट डिसीजेस अँड थ्री पेस्ट डिसीजेस, मोझॅक, पावडरी मिल्ड्यू, लीफ कर्ल अँड ओरिओ ब्रँची. ओरिओ ब्रँची, दिस इज इम्पॉर्टंट शॉर्ट नोट फॉर अवर बोर्ड एक्झाम कॅरीज 2 marks. दिस इज इम्पॉर्टंट फिलिंग द ब्लँक. ओरिओ ब्रँची इज अ रूट पॅरासाइट. ओके, टुडे वी आर एंडिंग दिस टोबॅको चॅप्टर. थँक्यू.